श्री साई मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सावंतवाडीचं 34व्या वर्षात यशस्वी पदार्पण। अत्याधुनिक सुविधांसह तुमच्या सेवेत। ॲक्सेस टू अफोर्डेबल हेल्थ केअर अँड अनकॉम्प्रोमाइज क्वालिटी। पूर्ण नूतनीकरण केलेलं अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर कॉम्प्लेक्स। मॉड्युलर ओटी विथ लॅमिनर फ्लो। 2 अज्ञ ऑपरेशन थिएटर्स, व्हेंटिलेटरसह रिकव्हरी आणि आयसीयू रूम। मॅटर्निटी विभागात सुप्रसिद्ध स्त्रीरोग चिकित्सक डॉक्टर ज्ञानेश्वर दुर्भाटकर यांची सेवा। अत्याधुनिक डिलिव्हरी रूम, अत्याधुनिक वायरलेस एनएसटी मॉनिटर, आधुनिक बेबी वॉर्मर, सरकार मान्य गर्भपात केंद्र, गर्भपिशवीवरील सर्व शस्त्रक्रिया। डिपार्टमेंट ऑफ जनरल सर्जरी डॉक्टर अजय स्वार, MS जनरल सर्जरी, डायबिटिक फूड, स्किन ग्राफ्टिंग इत्यादी। डिपार्टमेंट ऑफ रेडिओलॉजी डॉक्टर अमृता स्वार, डिजिटल एक्सरे, सर्व प्रकारचे सोनोग्राफी, कलर डॉप्लर्स, गरोदरपणातील सोनोग्राफी आणि एनोमली स्कॅन। नेत्र विभाग डॉक्टर राघवेंद्र तळेगावकर, DOMS, डोळ्यांवरील सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया। ऑर्थोपेडिक डिपार्टमेंट, ट्रॉमा केअर सेंटर, पेन क्लिनिक डॉक्टर अमेय स्वार, DNB गोल्ड मेडलिस्ट, फेलो जॉइंट रिप्लेसमेंट आणि ऑर्थोस्कोपी। मंगळवार, गुरुवार, शनिवारी उपलब्ध। दुर्बिणीद्वारे सांधे तपासणी, जॉइंट रिप्लेसमेंट सर्जरी, सर्व प्रकारचे फ्रॅक्चर यावर आधुनिक सर्जरी। नाक कान घसा विभाग डॉक्टर श्रेयस मांगलेकर, DORL, डॉक्टर पवन राणे, थायरॉइड, पॅरोटिड व नाक कान घशावरील कॅन्सर शस्त्रक्रिया। सर्व प्रकारच्या कॅन्सर शस्त्रक्रिया डॉक्टर आदेश पालियेकर, MS MCH ऑन्कोलॉजिस्ट। डिपार्टमेंट ऑफ यूरोसर्जरी डॉक्टर अमेय पाथाडे, MS MCH यूरो, मूत्रशयाचे सर्व आजार, मूतखडे, प्रोस्टेट यावर दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया। डिपार्टमेंट ऑफ एंडोस्कोपी डॉक्टर संजय अल्तेकर, DNB गॅस्ट्रोएंट्रोलॉजी, डॉक्टर रोहन बडवे, DM गॅस्ट्रोएंट्रोलॉजी। दुर्बिणीद्वारे जठर, अन्ननलिका, मोठे आतडे यांची तपासणी आणि त्यावरील उपचार। डिपार्टमेंट ऑफ लेप्रोस्कोपिक सर्जरी डॉक्टर सौरभ गांधी, ॲडव्हान्स लेप्रोस्कोपी सर्जन, अपेंडिस, सर्व प्रकारचे हर्निया, पित्तशयातील खडे यावरील बिनटाक्याची शस्त्रक्रिया। डॉक्टर अनिश स्वार, दातांवरील सर्व प्रकारचे उपचार। डॉक्टर अनन्या स्वार, होमिओपॅथी आणि कॉस्मेटिक तज्ञ, स्किन, हेअर आणि ओबेसिटी यावर आधुनिक उपचार। अत्याधुनिक लॅबोरेटरी, सेल काउंटर आणि ऑटोमॅटिक एनालायझर सह लवकरच सुरू होतोय स्वार मेडिकल स्टोअर। खास सवलतीत 500 रुपयांवरील खरेदीवर 10% सूट। प्रोप्रायटर डॉक्टर तृप्ती स्वार।